त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, पुण्याचे खासदार सन्मान्य गिरीश बापटजींचं आत्ताच निधन झालं। मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो। गिरीश बापटजींचं आणि सन्मान्य राणे साहेबांचं अतिशय जवळीक नातं होतं, ओळख होती। माझी वैयक्तिक आठवण गिरीश बापटजींबद्दलची आहे की जेव्हा मी विधिमंडळामध्ये जेव्हा 2014ला पहिल्यांदा निवडून गेलो आणि विधानसभेचं जेव्हा माझं पहिलं भाषण झालं, तेव्हा गिरीश बापटजींनी माझं पूर्ण भाषण समोरच्या बाकावरून ऐकलं। तेव्हा ते भारतीय जनता पक्षाचे संसदीय कार्य मंत्री होते। तेव्हा माझं भाषण संपल्यानंतर जेव्हा मी खालती बसलो, तेव्हा गिरीश बापटजींनी मला चिठ्ठी पाठवली आणि माझ्या भाषणाचं कौतुक केलं होतं। ती चिठ्ठी मी आजही माझ्याकडे जपून ठेवलेली आहे, कारण माझ्या पहिल्या भाषणानंतर ज्या पहिल्या प्रमुख नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी ज्या एका तरुणाचं कौतुक केलं होतं, त्याच्यामध्ये सन्मान्य गिरीश बापट साहेब होते। त्यांनी भारतीय जनता पक्ष हा पक्ष उभं करण्यामध्ये जे असंख्य कार्यकर्त्यांचा जो फार मोठा सिंहाचा वाटा आहे, त्याच्यामध्ये गिरीश बापट साहेब आहेत। आज त्यांच्या जाण्यामुळे निश्चित पद्धतीने एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे। भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा असावा, म्हणजे आता हल्ली तुम्ही कसबाची पोटनिवडणूक पाहिली असेल, तेव्हा एवढे आजारी असताना पण, व्हीलचेअरवर असताना पण, आपण साधी सर्दी खोकला झाला तरी पण घराच्या बाहेर निघत नाही, घराच्या बाहेर निघायला घाबरतो। पण मला माझ्या पक्षाला माझी गरज आहे आणि माझ्या पक्षाचा उमेदवार जिंकून आला पाहिजे, त्यासाठी स्वतःच्या तब्येतीची काळजी न घेता व्हीलचेअरवर बसून त्यांनी प्रचार केला होता। तो जो आदर्श आमच्यासारख्या असंख्य तरुण कार्यकर्त्यांच्या समोर जो त्यांनी ठेवलेला आहे, ते आम्ही कधीच विसरू शकत नाही। आज फक्त पुण्याचा नाही, पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये निश्चित पद्धतीने एक मोठं नुकसान झालेलं आहे, असं मी ह्या निमित्ताने म्हणेन। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।